इयरिंग्स मध्ये सध्या ट्रेंड पाहायला मिळतोय तो म्हणजे झुमक्यांचा. कॅज्युअल तसंच फंक्शन वेअर वरही कॅरी करता येणाऱ्या झुमक्यांचं खास कलेक्शन तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्राजक्ता कामत. सौंदर्य मंत्रा एथनिक स्टुडिओ परेल इथे तुमचं स्वागत आहे. आतापर्यंत तुम्ही सौंदर्य मंत्राचे फक्त कुर्तीज आणि साडीजचं कलेक्शन बघितलेलं, पण आज मी तुम्हाला ज्वेलरीचं कलेक्शन दाखवणार आहे. आणि ज्वेलरीमध्येही इयरिंग्सचं जे कलेक्शन आहे ते मी तुम्हाला आज दाखवते. चला तर मग आपण पाहूया नवीन इयरिंग्सचं कलेक्शन. आणि त्यातही मी तुम्हाला दाखवणार आहे ते स्पेशल ट्रेडिशनल झुमका. हे बघा, आता तुम्ही हे बघू शकता आहे, ह्याच्या झुमकाच म्हटले की त्याच्यात वेगवेगळे कलर्स येतात, वेगवेगळे पॅटर्न्स असतात, वेगवेगळे डिझाईन्स असतात. तर त्याच्यातलेच काही डिझाईन्स मी तुम्हाला आता दाखवते. त्यात मी तुम्हाला पहिली व्हरायटी जी दाखवणार आहे ती मीनाकारी झुमकाची. मीनाकारी हे ग्लासवर जे आपण करतो ते काम असतं. आणि हे तुम्ही बघू शकता, ह्याच्यात पण वेगवेगळे साईजेस असतात, वेगवेगळे डिझाईन्स असतात, वेगवेगळे शेप्स असतात. तर हे तुम्ही बघू शकता आहात, तिकडे तीन चार वेगवेगळे शेप्स मी तुम्हाला साईजेस दाखवणार आहे. त्यातली ही एक साईज पहिली आहे जी छोटी आहे, जी तुम्ही डेली कॅज्युअल वेअर, ऑफिस वेअरला कुठलाही लखनवी जर कुर्ता घातलात तर ह्याच्यावर हे तुम्ही अशी मोठी आहे. ही तुम्ही काहीतरी फंक्शनल वेअर करू शकता. आणि त्याच्यात कलर्स पण खूप वेगवेगळे आहेत. टर्कॉइज आहे, ब्लॅक, व्हाईट, ग्रीन, ब्लू, वेगवेगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे जी खूप म्हणजे ह्याच्यात तुम्ही बघू शकता, हे तीन झुमकाज एकत्र करून आम्ही ही व्हरायटी बनवलेली आहे. त्याच्यात सुद्धा हा टर्कॉइज कलर अतिशय सुंदर दिसतो. ह्याच टर्कॉइजमध्ये हे जे बघाल तुम्ही, ते हे सिंगल झुमकाज आहेत, बट दे आर व्हेरी बिग. आणि हे तुम्ही कुठलाही जर ट्रेडिशनल ड्रेस घातला तर तुम्हाला नेक पीस वगैरे घालायची काही गरज नाही. हे फक्त झुमकाज जर घातले तर तुम्ही खूप वेगळे दिसाल. त्यानंतर हे जे आहेत, ही एक व्हरायटी मीनाकारीमध्ये हे डमरू पॅटर्न आम्ही केलेलं आहे झुमकाचं. तुम्ही बघू शकता ह्याचा शेप थोडा डमरूसारखा असल्यामुळे. हे चांदबाली जी असते आपली, ट्रेडिशनल जी चांदबाली म्हणतो, त्याच्यात आम्ही एकदम बारीक घेतलेलं आहे की जनरली बिकॉज की कोणाला एकदम हेवी इयरिंग्स घालणं आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन आहे. त्यामध्येच डमरू पॅटर्नमध्येच हे एक बघू शकता तुम्ही, ह्याच्यात आम्ही फक्त टर्कॉइज कलर्स घेतलेले आहेत. आणि टर्कॉइज खूप इन आहे आता कलर, इन टर्म्स ऑफ इयरिंग्स आणि इन टर्म्स ऑफ स्टोन्स वगैरे. तर आम्ही त्याच्यात हे एक कलेक्शन केलेलं आहे. मगाशी जे मी तुम्हाला चांदबालीज दाखवले त्याच्यात तुम्हाला जर अजून मोठे किंवा एकदम आउटस्टँडिंग इयरिंग्स हवे असतील तर त्याच्यात हे एक ऑप्शन आहे. हे बघू शकता तुम्ही ह्याचं काम किती इंट्रिकेट आहे, मीनाकारी वर्क. आणि हे काम करायला खूपच हे काम मोस्टली जयपुरी कलाकार करतात. आणि त्यांच्यासाठी त्यांना खूपच मेहनत आणि खूप वेळ लागतो हे काम करायला, त्यामुळे हे त्यांचं हे डिझाईन आहे ना खूप इंट्रिकेट असतं. ह्याच्यात तुम्ही कलर बघू शकता, तर हा बेज कलर आहे, मरून आहे, ब्लॅक आहे. आणि हे तुम्ही कुठल्याही आउटफिटवर, तुमच्या कुर्तीजवर किंवा साडीजवर सुद्धा, इवन कॉटन साडीजवर हे खूप छान दिसतात. तर तुम्ही असं काही मिक्स अँड मॅच करू शकता. हे झाले मीनाकारीची व्हरायटी. आता त्याच्यातच मी तुम्हाला दाखवणार आहे झुमकाजमध्येच लाखेची व्हरायटी, म्हणजे लाख आणि स्टोन ह्यांचं दोघांचं कॉम्बिनेशन करून हे असे झुमकाज तयार होतात. ही सुद्धा जयपूरचीच एक स्पेशालिटी आहे. तुम्ही बघू शकता ह्याला, ही खूप म्हणजे पार्टीवेअर टाईपचे आहे. ते जरा बघितले ते आपण डेली वेअर करू शकतो, हे थोडी तुम्ही फंक्शनल किंवा पार्टीवेअर करू शकता. बिकॉज ह्याच्यामध्ये स्टोन्स आहेत, स्वारोस्कीचे जे स्टोन्स असतात, ग्लास स्टोन्स जे असतात ते यूज करून हे बनवलेले आहेत. म्हणजे ज्यांना जसे इयरिंग्स प्रिफर होतात ते तसे यूज करू शकतात साईज वाईज. ही एक व्हरायटी झाली. आणि त्याच्यामध्ये झुमकाजमध्ये हे विथ इयरिंग्स एक पॅटर्न आहे. ह्यातले पण तुम्ही कलर बघू शकतात किती सुंदर आणि व्हायब्रंट आहेत, म्हणजे टर्कॉइज आहे, पिंक आहे, गोल्डन आहे. गोल्डन तर तुम्ही कुठल्याही साडीवर किंवा कुठल्याही एथनिक आउटफिटवर तुम्ही घालू शकता. इव्हन हे इयरिंग्स तुम्ही फक्त इयरिंग्स घातले तरी बस, बाकी काही घालायची गरज नाही. ही झाली एक व्हरायटी. आता मी तुम्हाला एक डिफरंटच व्हरायटी दाखवणार आहे, विच इज व्हेरी हँडमेड, म्हणजे प्रॉपर हाताने बनवलेले आहेत हे झुमकेस. ते म्हणजे सॉडस्ट आणि टेराकोटाची जी माती असते ते मिक्स करून आणि त्याला पेंट करून हे झुमकेस बनवलेले आहेत. हे तुम्ही बघू शकता, दिस इज द व्हरायटी. ह्याच्यात पण दोन तीन शेप्स आहेत. हा एक ट्रायंग्युलर शेप आहे, पिरेमिड शेप. त्याच्यानंतर हा आपला ट्रेडिशनल झुमकाचा जो शेप असतो तो आहे. परत हा डमरू शेप आहे.
आणि ह्याच्यात पण कलर्स खूप वॅरी करतात. आता जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवलेलं आतापर्यंत ते जयपूरचं कलेक्शन होतं. आता जे तुम्हाला मी इयरिंग्स दाखवणार आहे ते आपल्या महाराष्ट्राशी इन्स्पायर्ड आहेत. महाराष्ट्राची जी आपण बिग बाळी घालतो कानामध्ये त्याच्यात ना आम्ही इन्स्पायर करून काही थोडी दोन तीन व्हरायटी बनवली आहे इयरिंग्सची, तर ती आपण बघूया. हे तुम्ही बघत आहात, ही जी बिग बाळी असते आपण जी गणपतीला वगैरे घालतो आपण, तर त्याच्याशी इन्स्पायर्ड हे इयरिंग्स आम्ही बनवलेले आहेत. हे म्हणजे तुम्ही कुर्तीजवर घाला किंवा साडीजवर घाला, कशावरही तुम्ही हे इयरिंग्स यूज करू शकता. त्याच्यात हे थोडं कंटेम्परी लुक देण्यासाठी आम्ही ह्याच्यात कलरफुल बीड्स वापरलेले आहेत, म्हणजे टर्कोइज आणि ग्रीन आणि बेबी पिंक. आणि ही जी आहे ही ट्रेडिशनल शीच इन्स्पायर्ड आहे, बिकॉज आपण ट्रेडिशनल जी बिग बाळी बघतो त्याच्यामध्ये हेच मोती आणि एक लाल आणि ग्रीन स्टोन असतं, मणी असतात. आता जे तुम्ही बघितलेले थोडे कॅज्युअल वेअरचे जे झुमकेस होते ते मी तुम्हाला दाखवले. आता जे तुम्हाला मी दाखवणार आहे ते फंक्शनल यूज, म्हणजे लग्नासाठी किंवा यु नो जनरल काही तुमची पार्टी असेल तर तेव्हा जे घालणार त्याचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. त्यातलेच पहिले झुमके हे तुम्ही बघू शकता, हे स्टोनचे झुमके आहेत. हे पूर्ण ह्याचं वेट थोडं जास्त आहे, मगाशी जे दाखवले त्याचं थोडं वेट कमी होतं. ह्याचं वेट जास्त आहे बिकॉज ते त्याच्यामध्ये स्टोन्स आणि मेटल जे यूज केले ते वेगळं आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, हे तुम्ही बघू शकता. हे एक प्रॉपर झुमकाचं आहे, पुन्हा हे आहे ते पिरामिड शेपमध्ये आहे. प्रत्येक झुमकाला तुम्ही बघाल तर पर्ल्सचा वापर केलेला आहे सगळ्या झुमक्यांना, त्याच्यामुळे ह्याला खूप इंडियन आणि एथनिक लुक येतं. हे जे झुमका आहेत हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण सिल्वरमध्ये आहेत आणि ऑक्सिडाईज झालेले आहेत, त्यामुळे त्याचं ते जे लुक आहे ते अजून एनहॅन्स होत आहे ते ऑक्सिडाईज झाल्यामुळे. जनरली कुठलाही सिल्वरचं प्रॉडक्ट असेल तर ते पूर्ण सिल्वर असेल तर ते चांगलं नाही दिसत. हे जरा ऑक्सिडाईज झालं की त्याचे फीचर्स जे आहेत किंवा त्याचं जे नक्षीकाम आहे ते उठून दिसतं. मगाशी जी मी तुम्हाला चांदबाळी दाखवली ती मीनावर्कमध्ये होती, आता मी तुम्हाला स्टोनची चांदबाळी दाखवणार आहे जी म्हणजे तुम्ही लग्नाला यूज करू शकता. ही बघा, ही एक व्हरायटी खूपच वेगळी आहे, एकदम लाईट वेट आहे, घालायला खूपच छान आहे आणि ही घातल्यावर अतिशय सुंदर दिसते. ह्याचे मोतीसुद्धा नाजूक आहेत अक्षरशः, आणि ह्याला इथे बारीक नाजूक स्टोन्सचं काम आहे. त्याच्यात कलर्स वेगवेगळे घेतलेले आहेत. जनरली आपल्या साडीजना हे कुठलीही साडी असेल, सिल्कची साडी असेल किंवा कांजीवरम असेल किंवा पैठणी असेल, तर त्याच्यावर तुम्ही हे इयरिंग्स नक्कीच घालू शकता. आता जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवलेलं आतापर्यंतचं ते कॅज्युअल सेमी हेवी कलेक्शन होतं. आता जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते हेवी कलेक्शन आहे. आणि ह्यात मी मेन्शन करायला मला आवडेल की जे तुम्ही लास्ट टाईम सौंदर्य मंत्राच्या ज्या स्पेशल साऊथ इंडियन साड्या बघितलेल्या आणि त्याच्या ती जी ज्वेलरी बघितलेली त्याच्यावर हे साजेसे इयरिंग्स मी तुम्हाला आज दाखवते आहे. हे बघत असाल तुम्ही तर हे पूर्ण साऊथ नी इन्स्पायर्ड झुमके आहेत. ह्याला कॉईन्सचं डिझाईन दिलेलं आहे खाली, लक्ष्मीचं जे आपण प्रतिमा असते ती ह्याच्या खाली ह्या कॉईन्सवर आहे. आणि हे अतिशय हेवी झुमके आहेत आणि हे तुम्ही लग्नाला, आता जर लग्नाचा सीझन आहेच तर तेव्हा तुम्ही हे इयरिंग्स घालू शकता. मगाशी जे तुम्ही पॅटर्न बघितलं ते पूर्ण कॉईन्सनी, त्याला पूर्ण कॉईन्सचं हे होतं. इकडे जर तुम्ही बघाल तर ह्याला रुबीजच्या शेप कलरचे जे मणी असतात ते आम्ही यूज केलेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही हे पूर्ण एथनिक आणि ट्रेडिशनल टेम्पल डिझाईन, टेम्पल ज्वेलरी जी असते त्याच्याशी हे इन्स्पायर्ड आहेत. हे तुम्ही कुठल्याही तुमच्या कांजीवरम साडीत किंवा पैठणीवरही हे खूप सुंदर दिसतात. आता काही काही लोकांना जास्त हेवी झुमकेज नको असतात, तेवढे त्यांना कॅरी करायला खूप डिफिकल्ट होतं, तर त्यांच्यासाठी त्याच डिझाईनमध्ये हे आम्ही छोटे बनवलेले आहेत. ह्याची साईज बघा तर तुम्ही खूप नाजूक आहे आणि ह्याचा शेपही टिपिकल झुमक्यांपेक्षा जरा वेगळा घेतलेला आहे, जरा स्क्वेअर शेप आहे. आणि ह्याला खाली गोल्डच्या मण्यांची झालर टाईप दिलेली आहे. आता मी तुम्हाला ही सगळी व्हरायटी फ्रॉम जयपुरी टू आपली महाराष्ट्रीयन ते साऊथ इंडियनची सगळी झुमकाची व्हरायटी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि त्याला मॅचिंग जे गार्मेंट्स पण आहेत तेही तुम्ही बघितलेले आहेत. तर असेच जर हटके गार्मेंट्स आणि ज्वेलरी तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही सौंदर्य मंत्राला भेट नक्कीच देऊ शकता. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.